नंदुरबार जिल्ह्यातील वाढती कोरोना रुग्णसंख्या लक्षात घेऊन प्रशासनाने दर शनिवारी आणि रविवारी जनता कर्फ्यूचं आवाहन केलेलं आहे. पहिल्याच दिवशी बंदला 100% प्रतिसाद मिळाला. नंदुरबार जिल्ह्यातील वाढत्या कोरोना रुग्णसंख्या लक्षात घेता प्रशासनानं दर शनिवार आणि रविवार जनता कर्फ्यूचं आवाहन केलं होतं. याच जनता कर्फ्यूला काल रात्री संध्याकाळी 6 वाजल्यापासून सुरुवात झाली. जनता कर्फ्यूच्या पहिल्याच दिवशी 100% प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आले. या बंदमध्ये जिल्ह्यातील बस सेवाही बंद असल्यानं शहरी भागात वैद्यकीय सेवा वगळता सारं काही प्रतिष्ठानं बंद होती. वर्दळीचा भाग असलेल्या बाजारपेठांमध्ये शुकशुकाट पाहायला मिळाला. गेल्या 15 दिवसात नंदुरबारमध्ये कोरोना रुग्णसंख्येचा विस्फोट झाल्यानं भयावह परिस्थिती निर्माण झाली. शासकीय आणि खासगी रुग्णालयांमध्ये बेडची कमतरता आहे. शासकीय रुग्णालयाबाहेर चक्क बेड उपलब्ध नसल्याचा बोर्ड प्रशासनाला लावावा लागला होता. त्यामुळेच आता या 2 दिवसीय जनता कर्फ्यूनंतर परिस्थिती आटोक्यात येते का याकडे साऱ्यांच्या नजरा लागून आहेत. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी. नंदुरबार जिल्ह्याच्या वाढत्या केसेस लक्षात घेता काल माननीय मुख्यमंत्री महोदयांना नंदुरबारची पूर्ण परिस्थिती ब्रीफ केली. आज जवळपास 560 हे आमचे DCH बेड आहेत, जिथं ऑक्सिजन, ICU, व्हेंटिलेटर सुविधा आहे. साधारणतः 550 CCC बेड्स आहेत. तर बऱ्याच ठिकाणी बेड्सची कमतरता ही जाणवत आहे, कारण एक पेशंट ॲडमिट केलं साधारणतः 10 दिवस त्याला ट्रीटमेंट द्यावी लागते. त्या अनुषंगाने आम्ही कोविड केअर सेंटरमध्ये सुद्धा ऑक्सिजनची सुविधा निर्माण करण्याचा पुढील प्रयत्न करत आहोत. परंतु मागच्या वर्षीचा जो पीक आला होता त्या पीकच्याही डबल ट्रिपल पेशंट्स, म्हणजे मागच्या वर्षी साधारणतः 190 हा एक पर डेचा पीक काउंट होता, पण आज साधारणतः 550, 550, 400 एवढे केसेस पर डे येत आहेत. आणि हा खूप मोठा आकडा आहे. साधारण त्याचे 10% जरी आपण असं म्हटलं की त्यांना ऑक्सिजन आणि बेडची रिक्वायरमेंट लागते, तर 10 दिवसात 550 बेड्स आपले फुल होत आहेत. आणि म्हणून नाईलाजाने का असेना हा एक कठोर निर्णय आम्हाला घ्यावा लागला की 1 तारखेपासून पूर्ण जिल्ह्यात स्ट्रिक्ट लॉकडाऊन राहणार आणि सॅटर्डे संडे हा कंटिन्यू जनता कर्फ्यू राहणार जोपर्यंत ही दुसरी लाट परत खाली उतरत नाही. परंतु नागरिकांनी पॅनिक होण्याची गरज नाही आहे. आज तारीख 27 आहे. 4 दिवसांमध्ये आपल्याला इतर काही नॉन एसेन्शियल आयटमची खरेदी करायची नाही, तर सोशल डिस्टन्सिंग आपण खरेदी करू शकतात. आणि ह्या लॉकडाऊनच्या काळात 7 ते 11 ह्या काळामध्ये किराणा दुकान आणि भाजीपाला, दूध हे जे एसेन्शियल गोष्टी आहेत त्याची विक्री सुरू आम्ही ठेवणार आहोत. प्रत्येक ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगचं पालन होण्यासाठी मार्केट हे विखुरलं जाणार आहे. मोकळ्या मैदानात ते मार्केटचं पालन करूया. म्हणून नागरिकांनी पॅनिक होऊ नये. उद्यापासून, म्हणजे आजपासूनच सर्व शाळा, कॉलेजेस, ट्रेनिंग सेंटर्स, प्रशिक्षण केंद्र, कोचिंग क्लासेस पूर्ण जिल्ह्यातही बंद करण्यात आलेले आहेत. बसेस बंद राहतील. कुठल्याही एसेन्शियल कामांच्या व्यतिरिक्त नॉन एसेन्शियल सर्व ॲक्टिव्हिटी ह्या बंद करण्याचा निर्णय 15 तारखेपर्यंत घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्या परिस्थितीचा आढावा घेऊन